तर पावणे सांग सुमार पावसाचे आम्ही वयतू तरी खंय रेनकोट घालून. तर ही बघा पालये गावाची झर आणि ह्या झरी कडल्यान आम्ही वर वयतू डोंगरार. आणि ह्या बघा आम्ही काजीनी गेलो पावसाच्या आम्ही काजीनी कित्याक गेलो बरोबर घडुली वेचूंक. तर घडुली तुमकां खबर आसतली. तर ही बघा घडुली तुम्ही केव्हा घडुली खाल्ल्या जाल्यार आमकां कमेंटान सांगा. अशें वेचूंक बीन केव्हा गेल्या जाल्यार सांगा. तर आम्ही आता सध्या घडुले वेचतू. आमकां ही एक मेळ्ळी. आमकां खूप घडुले मेळ्ळे. आता सध्या आम्ही घडुले घेवपाक गेलो. आता बघा वयर बघा वा वा काय सीन हा वा सगळं हिरवेगार जाल्ला. तर आम्ही सगळे मेळान रेनकोटा घालून घडुले वेचपाक गेलो. आणि अचानक पाऊस येलो आणि आमकां मागीर मजाच जाली आमची. आम्ही पावसान खूप आनंद घेतलो पावसाचो. तुमकां सुद्धा आनंद जालो. तुम्ही सुद्धा हे पावसान भिजा आणि मजा करा. तर हे गावातले गजाली थोडे. आणि हे बघा आता मी हे घडुल्यांचो हयसर साफ करतो घडुले आणि त्यांचो आम्ही वाटो घालतो. चला पुढल्या लोकांक मेळया. बरं हां सबस्क्राईब करा.